नमस्ते. मैं चिकन चिली बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे चिकन आहे, पाव किलो आणलं आहे. आणि ते कसं आता मी घरगुती म्हणजे मला जसं येतं ना तसं मी बनवते आहे. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी असं हे तुम्हाला ही मिरची आहे, लाल मिरची घेतली आहे. त्याच्यामध्ये थोडेसे धने टाकले आहेत. हे त्याच्यासाठी मीठ आहे. हे रेड चिली सॉस आहे. हे सोया सॉस आहे. हे 2 कांदे घेतले आहेत कापून. हे पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर आहे. हे मिरची, हिरवी मिरची 2-3 घेतले आहेत, बारीक चिरून घेतली आहे. हे कोथिंबीर आहे, बारीक कापून घेतली आहे. हे एक अंडा आहे. हे आहे ना थोडंसं ग्रेव्हीसाठी आहे ना अद्रक, लसूण आणि हे 2-3 असे आहेत ना हे 2-3 असे आहेत ना लवंग घेतले आहेत. हा थोडासा दालचिनीचा तुकडा घेतला आहे. आणि आहे ना ग्रेव्हीसाठी आहे ना थोडासा मी हा असा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. हा मी बारीक करणार आहे म्हणजे थोडा ग्रेव्हीसाठी, एकदम म्हणजे ते सुकं सुकं होणार ना फोडी, म्हणून त्याच्यासाठी. आता मी तुम्हाला आहे ना पहिलं मी चिकन फ्राय करून दाखवते आहे. आता मी चिकनमध्ये आहे ना ही मिरची टाकते आहे, म्हणजे मिरची कशी तिखट आहे ना, तर मिरची टाकल्यावर मिरचीची पावडर नाही टाकणार आहे. ही कोथिंबीर आहे. आता त्याच्यामध्ये ना हे अंडं फोडून टाकते. आणि कॉर्नफ्लॉवर टाकते. हे सगळं आहे ना असं मिक्स करून आता ठेवते. हे ना असं मिक्स करून 10 मिनटं ठेवते. तोपर्यंत मी त्याची ग्रेव्ही बनवून घेते. हा खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे थोडासा ग्रेव्हीसाठी. त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेते. आता खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना ही थोडीशी दालचिनी घेतली आहे. हे अद्रकचे तुकडे आहेत थोडेसे, लसूण आहेत 7-8 पाकल्या आहेत आणि लवंग आहेत 2-3. आणि त्याच्यामध्ये आहे ना मी थोडा कांदा आहे ना ग्रेव्हीसाठी घेते आणि थोडा फ्रायला ठेवते. ही लाल मिरची आहे ना अशी देठं काढून पाण्यात टाकून ठेवायची आहे, म्हणजे त्याची लाल मस्तपैकी कलरमध्ये छान ग्रेव्ही तयार होते. हे आता सर्व आहे ना मी बारीक एकदम मस्त पाणी टाकून ग्रेव्ही बनवून घेते त्याची आणि नंतर दाखवते. हे मस्त वाटून झालं आहे. हे बघा छान ग्रेव्ही बनवली आहे. आता मी ते फ्राय करून घेते. छान 10 मिनटं झाले आहे. आता मी तेल पण तापायला ठेवलं आहे. गॅसवर तेल तापायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना एक पीस करून त्याच्यामध्ये सोडते. तसं सगळे आहे ना पीस हे एकदा तेलामध्ये सोडायचे. आता चांगले आहे ना एका बाजूने भाजायला द्यायचे, असे हलवायचे, जरा लगेच फिरवायचे नाही, कारण ते शिजायला पाहिजे ना. म्हणून एका बाजूने चांगले शिजले ना मग दुसऱ्या बाजूने म्हणजे लगेच शिजतात. गॅस थोडा बारीक करते म्हणजे कसं ते जरा वाफेने पण शिजतील ना लवकर.
जसं आपण एक एक पीस असा फिरवायचा. छान भाजला आहे. आता एका बाजूनी चांगले भाजू द्या जरा. हे मस्त फ्राय झाले आहे. आता मी हे सर्व आहे ना काढून घेते. याचं तेल आहे ना एका साईडला भांडा पकडायचा आणि असं काढायचं. म्हणजे तेल कसं वस्तूला येत नाही चिपकून, एकदम सुके सुके येतात. तेल मग असं एका बाजूला राहतो. आता मग ग्रेव्हीची फ्राय करते. ते ना हा कांदा टाकते. कांदा थोडा ठेवला फ्रायसाठी. असं कांदा चांगला लाल व्हायला द्यायचा जरा. आता त्याच्यामध्ये ही पेस्ट बनवली आहे ना ती सगळी त्याच्यामध्ये टाकते. ती अशी चांगली हलवून घ्यायची. आता थोडं याच्यामध्ये पाणी टाकून घेते. पाणी कसं थोडंसं टाकायचं आहे. म्हणून हे सगळं आधी काढून घेते चमच्यानी. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा घेते चिली सॉस. हे सोया सॉस घेतला आहे 1 चमचा. हाय रेड चिली सॉस 1 चमचा घ्यायचा. हे सगळं मस्त असं हलवून घ्यायचं. म्हणजे ग्रेव्ही कशी चांगली शिजायला पाहिजे. जसं थोडं पाणी टाकते का मीठ टाकायचं आहे ना म्हणून. आता याच्यामध्ये आहे ना हे पीस आहेत ना फ्राय करून काढलेले ते असे टाकते आता त्याच्यात. आता पहिलं मीठ टाकून घेते आणि मग एकदमच हलवून घेते सारखं ढवळून चांगलं. पहिलं मीठ नाही टाकलेलं आहे. आपण कसे याचे फोडी लहान केले ना तरी पण चालतील. छोटे छोटे पीस केले तरी पण. गॅस थोडा बारीक करते आणि जरा कसं मीठ लागायला पाहिजे ना म्हणून असं जरा जरा हलवायचं. थोडं शिजायला हवं आहे. तो गॅस आता फास्ट करते जरा. हे चिकन चिल्ली आहे ना आज कसं बनवलं मला कमेंट आली होती की चिकन चिल्ली बनवा म्हणून. खूप दिवसापासून त्यांना पाहिजे होतं चिकन चिल्ली. तेव्हा मी हे माझ्या पद्धतीचं बनवलं आहे. आता बघा आवडलं तर. म्हणजे झालं आहे छान एकदम मस्त पण झालं आहे. ग्रेव्ही पण बनवली आहे एकदम गावच्या पद्धतीसारखं. आणि तुम्ही बनवा कसं झालं ते मला सांगा. आता मी गॅस बंद करते. हे बघा छान झालं आहे. तुम्ही बनवता नाही ना हे असे पीसेस लहान छोटे केले तरी पण चालतील. छान होतात. मस्त झालं आहे. शिजलं आहे पण चांगलं.
आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. चिकन चिली एकदम मस्त तयार झालेला आहे, छान झालं आहे. तुम्ही पण बनवा.